हाय फ्रेंड्स, माझं नाव आहे घनश्याम इरशेट्टी. मी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. तर फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये मी माझ्या कॉलेजचा जो कॅम्पस आहे तो दाखवणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी माझ्या कॉलेजचं सर्व काही कॅम्पस जो आहे तो दाखवलेला आहे. तर कॉलेजचा कॅम्पस सुरू करण्यापूर्वी मी माझ्या कॉलेजचं इंट्रोडक्शन देतो. तर माझं कॉलेजचं नाव आहे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक सोलापूर, आणि हा जो कॉलेज आहे तो 1956 सुरू झाला होता. तर या कॉलेजचा जो एरिया आहे तो मॅक्झिमम 33 एकरचा आहे. तर यामध्ये कॉलेजची एक बिल्डिंग आहे, त्याबद्दल स्टुडंट्स, हॉस्टेल्स आणि विविध डिपार्टमेंट्स लाईक कम्प्युटर टेक्नॉलॉजी, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, सिव्हिल, मेकॅनिकल अशा विविध ब्रँच आहेत. आणि असंच खूप काही सुविधा देखील आपल्या या कॉलेजमध्ये उपलब्ध आहेत. तर असा होता आमच्या कॉलेजचा इंट्रो. तर चला जरा वेळ न घालवता आपल्या कॉलेजच्या कॅम्पस व्हिडिओला सुरुवात करू. तर फ्रेंड्स, मी आहे आता कॉलेजच्या गेटच्या बाहेर. तर आहे आमच्या कॉलेजचा बाहेरचा लेआउट. तर इथे आहे आमच्या कॉलेजचा गेट, त्यानंतर इथं आपला कॉलेजचा मेन लेआउट गेट. तर यानंतर आपण मध्ये जाऊ. तर हे बघा, आमचं कॉलेजचं हे मेन गेटपासून आपण मध्ये जात आहोत आता. तर मध्ये जात असताना इकडे जे आहे डाव्या साईडला आहे बॉईज आणि गर्ल्सचं सायकल स्टँड आहे, आणि इकडूनच बॉय कम्प्युटर डिपार्टमेंटसुद्धा इकडूनच यूज येतं. आणि पुढे जाऊन आपण बघणारच आहोत ते. तर हे आहे आमचं कॉलेजचा असा परिसर आहे, खूप भारी असं वाटतं आहे फिलिंग. तर हे जो बिल्डिंग दिसत आहे या साईडला, डाव्या साईडला, तर या इथे लायब्ररी आणि सभागृह आहे. आणि आता आपण जाऊ मेन बिल्डिंगकडे. तर ही आमची अशी बिल्डिंग आहे मेन, हे कॉलेजची मेन बिल्डिंग आहे. तर इथून आतमध्ये गेल्यानंतर या साईडला तुम्हाला विविध डिपार्टमेंट दिसतील, आणि या साईडला पण इलेक्ट्रिकल व इतर ब्रांच आहेत. तर आपण इकडून थोडं फेअर मारून येऊ. तर इथं तुम्हाला दिसतं आहे रिक्षा, मोटर असं काही डिपार्टमेंट्स आहेत या साईडला पण. डिपार्टमेंट, स्टाफ रूम्स या साईडला आहेत, आणि विद्यार्थी ग्राहक भंडारसुद्धा या साईडला येतो. आणि क्लासरूम एक आहे. तर या इथे विद्यार्थी ग्राहक बनणार आहे, तो सध्या बंद आहे म्हणजे आम्ही शूट करताना बंद होता. तर या साईडला आल्यानंतर इकडे तुम्हाला एक पायऱ्या दिसतील जे सेकंड फ्लोअरवरती जाण्यासाठी. तर तिथून आला तर या कोपऱ्याला एक ड्रॉइंग हॉल आहे, इथे ड्रॉइंग हॉल आहे. त्यानंतर इकडेच टेस्टिंग म्हणजे टेस्टिंग डिपार्टमेंट आहे, इकडं या साईडला टेस्टिंग डिपार्टमेंट आहे. देन आता आपण इकडे लायब्ररीकडे जाणार आहोत. तर लायब्ररीकडे आलो आहोत आपण आता सध्या. तर इथं लायब्ररी आहे आमची. इथून थोडंसं मध्ये गेल्यानंतर इथे दिसेल तुम्हाला, इथे या इथं आपली लायब्ररी आहे. तर इथे मॅम बसल्यात आतमध्ये. तर या साईडला जे आहे तो क्लासेस क्लासरूम आहे तिकडे, आणि प्रॅक्टिकल्स वगैरे होतात फर्स्ट इयरचे इकडे विविध ब्रांचचे. तर आपण सेकंड फ्लोअरवरती जाऊत आता. तर इथं आपण आलो सेकंड फ्लोअरवरती. तर या इकडे स्टार्टिंगलाच एक सभागृह दिसेल, यामध्ये विविध कार्यक्रम होतात कॉलेजचे. तर आपण इकडे पुढे जाऊत. तर या इकडे कॉलेजचे विविध डिपार्टमेंट्स आहेत, तसेच सर्व काही इकडे. आणि या इथे कॉलेजचे जे प्राचार्य आहेत त्यांचं एक रूम आहे या इथे. तर इथूनही आपण खाली जाऊ शकतो. तर इथे प्राचार्य रूम आहे. तर आपण थोडं आतमध्ये आलो आहोत. तर यामध्ये इथे तुम्हाला कॉलेजचे जे काही फंक्शन्स वगैरे असतील ते या प्लेग्राऊंडमध्ये होतात. तर आपण आपला कम्प्युटर डिपार्टमेंटकडे जाऊ. सायकल स्टँडपासून आलं तर इकडून डायरेक्ट आता सरळ जर आपण गेलं तर या साईडला कम्प्युटर डिपार्टमेंट आहे. तर इकडूनही आजूबाजूलाही काही डिपार्टमेंट्स आहेत.
हे बाय इथे दिसत आहे तुम्हाला, इथे एक बिल्डिंग आहे, तर हे बिल्डिंग म्हणजेच कम्प्युटर डिपार्टमेंट आहे. तर अशा प्रकारे आमचं इथे कम्प्युटर डिपार्टमेंट प्लस आय टी डिपार्टमेंटसुद्धा इथेच आहे, म्हणजेच इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. आणि कम्प्युटर डिपार्टमेंटच्या समोरच कॉलेजचा जो प्लेग्राउंड आहे, तो कॉलेजचा प्लेग्राउंड इथे आहे. इथं सगळे स्टुडंट दुपारी जेवणाच्या वेळेस वगैरे क्रिकेट आणि विविध खेळ खेळतात. आणि इथूनच सरळ गेलं तर ते इकडे बॉईज हॉस्टेल आहे. हे अशा प्रकारे बॉईज हॉस्टेल दिसतो. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आमचा या कॉलेजचा जो कॅम्पस होता तो मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो फ्रेंड्स, अशा प्रकारे होता आमच्या कॉलेजचा कॅम्पस व्हिडिओ. तर फ्रेंड्स, तुम्हाला नक्कीच आवडला असेल, तर आवडला तर नक्की तुमच्या फ्रेंड्स वगैरे सगळ्यांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.